आजच मराठीवरील मालिका राजा राणीची घर जोडीमध्ये पुढील भागात आपण पाहणार आहोत। रणजित आता कायमचा आंबेगावला राहायला आलाय, तर रणजित आल्याची खबर समजल्याने संजीवनी मात्र फारच आनंदित झालीय। तर ती रणजितशी बोलण्याचा प्रयत्न करते व रणजितला पाहून तिचा आनंद गगनात मावेनासा झालाय। तर रणजितने तिला आता आपण कायमचा आंबेगावला राहायला आलो असल्याचं सांगितलंय आणि हे ऐकून तर संजीवनीला अतोनात आनंद झालाय। पण अचानक असं काय झालं की तुम्हाला आंबेगावला यावं लागलं असा प्रश्नही आता संजीवनीने रणजितला विचारलाय, पण रणजितने या प्रश्नाचं काहीच उत्तर दिलं नाहीये। तर आपण फक्त इथे राहायला आलो एवढंच सांगू शकतो असंही त्याने म्हटलंय। तर जेवणाच्या टेबलवर बसला असताना राजश्रीने संजीवनीच्या शिक्षणाबद्दल रणजितला सांगितलंय, तर संजीवनी चोरून लपून परीक्षा देत असल्याचंही तिने रणजितला सांगितलंय आणि यामुळे रणजित मात्र संजीवनीवर फारच संतापलाय। तर चोरून लपून देण्याची काय गरज आहे असंही रणजितने विचारलंय, तेव्हा बेबी मावशी त्याला समजावण्याचा प्रयत्न करते व संजीवनीवर घरात होत असलेल्या अन्यायाबद्दल देखील ती रणजितला सांगते। तेव्हा संजीवनी अडगळीच्या खोलीत राहत असल्याचंही रणजितला समजतं, तर तो संजीवनीला भेटायला अडगळीच्या खोलीत जातो। तर त्यांनी आता संजीवनीला त्याच्या नेहमीच्या खोलीत आणलाय, तेव्हा आता पुढे नक्की काय घडणार व रणजित त्याच्या मनातील दुःख हे संजीवनीला सांगू शकणार का व विवाह आणि त्याच्यामध्ये जे काही झालं ते देखील तो संजीवनीला सांगू शकणार का हे तर येणाऱ्या भागात स्पष्ट होईल। मराठी मालिकांच्या अशाच अपडेटसाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की नोंदवा।